Friends, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe the channel firstly. You have red colored subscribe button. You just press that red color subscribe button and subscribe the channel. Beside the subscribe button, you will get a bell icon. You just press that bell icon. You have four options. Out of these four options, you can select option number one, that is all option. Then you will get daily updates and notification of my channel. If you likes my video, then make it like, share it, and give your best comments. Thank you. Thanks a lot. Friends, we are studying the sounds of vowels. The sounds of vowels. म्हणजे स्वरांचे जे किती साऊंड होतात त्याचा अभ्यास आपण करतो आहोत. यामध्ये पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड हे दोन पार्ट पाहिले. आज आपण पार्ट थर्ड साऊंड्स ऑफ वोवल या चॅप्टरचा पार्ट थर्ड पाहतो आहोत. Friends, attention here. Rule number 10. Pronounce X like Z at the beginning of the word. हा रूल काय सांगतो? प्रोनाउन्स एक्स, एक्सचा प्रोनाउन्सिएशन असं करा, लाईक झेड, झेड सारखं करा, ॲट द बिगिनिंग ऑफ द वर्ड. जर शब्दाच्या सुरुवातीला एक्स आलेला असेल म्हणजे एक्स न शब्दाची सुरुवात झालेली असेल तर त्यावेळेला एक्सचा प्रोनाउन्स न करता, एक्सला एक्स असे प्रोनाउन्स न करता झेड असे प्रोनाउन्स केले पाहिजे. हा रूल सांगतो. फॉर एक्झाम्पल बघा, XYLEM हे एक्झाम्पल दिलेलं आहे. त्यामध्ये पहिला जो वर्ड आहे तो एक्स आहे. म्हणजे सुरुवात बिगिनिंग कशानं झालेली आहे? एक्स शब्दानं, एक्स या शब्दानं. तर एक्स या XYZ मधला एक्स आहे. याचा प्रोनाउन्सिएशन काय करा म्हणते रूल? ॲज अ झेड, झेड सारखा करा म्हणतोय. आपल्याला याचा प्रोनाउन्स कसा करायचा आहे? झेड सारखा. तर याचं प्रोनाउन्सिएशन कसं होईल बघा. झेड सारखं केलं तर झायलेम, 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 XYLEM, झायलेम असं वाचायचं. याला कसं वाचायचं? झायलेम. ह्या एक्सचा प्रोनाउन्स कसा करायचा? झेड असा करायचा किंवा झेड साऊंड करायचा. आता इथं बघा, XYLOPHONE, झायलोफोन. याचा प्रोनाउन्सिएशन कसं होईल? झायलोफोन. आणि तिसरा जे एक्झाम्पल आहे याचा प्रोनाउन्सिएशन कसं होईल? इथं पण एक्स न सुरुवात आहे म्हणजे झेड सारखा साऊंड करायचा आपल्याला. इथं पण एक्स न सुरुवात आहे. याचं कसं होईल? झेनोफोबिया, झेनोफोबिया, झेनोफोबिया असा प्रोनाउन्सिएशन होईल. अंडरस्टँड? जर वर्डची सुरुवात किंवा शब्दाची सुरुवात एक्स ने झालेली असेल, सुरुवातीला एक्स आलेला असेल तर त्याचा साऊंड किंवा त्याचं प्रोनाउन्सिएशन कसं करायचं? झेड म्हणजेच झ किंवा झायलेम. आता इथं बघा, XYLEM तर कसं होईल? झायलेम. हे झायलोफोन, झॅयनोफोबिया असा प्रोनाउन्सिएशन होईल. अंडरस्टँड? रूल नंबर 11 बघूया. रूल नंबर 11 ला सुरुवात करण्यापूर्वी आपण याची काही एक्सेप्शनल म्हणजे अपवाद बघायचे. आता आपल्या रूलनं काय सांगितलं होतं? एक्स या वर्डने
सुरुवात झालेली असेल तर त्याचा झेड साऊंड होतो. एक्झाम्पल आपण बघितलं बघा, झायलेम, ZYLEM. तर याचं प्रोनाउन्सिएशन कसं केलं, झाय लेम, म्हणजे झेड असा आवाज काढायचा आहे किंवा झ असा आवाज काढायचा, झायलेम. ठीक आहे. पण याचे काही अपवाद आहेत. अपवाद म्हणजे प्रत्येक गोष्टीला काही अपवाद असतो बघा. आता शक्यतो पावसाळ्यात पाऊस पडतो असं सर्रास आपण म्हणतो, पण काही काही पावसाळी कोरडी पण जातात किंवा काही काही नक्षत्र कोरडी जातात, अपवाद. किंवा असं म्हटलं जातं की प्रत्येक आंब्याच्या झाडाला फळ येतं, पण काही काही आंब्याच्या झाडाला फळ येत नाही, त्याला आपण वांज झाड असं म्हणतो. ठीक आहे, ते अपवाद आहे त्याचा. तसं या वर्डचे सॉरी या नियमाचे काही अपवाद आहेत, ते बघूयात. एक्सेप्शन्स, एक्सेप्शन्स म्हणजे अपवाद. याला काही अपवाद आहेत या रूलला. कोणकोणते बघा, एक्स रे, एक्झाम्पल एक्स रे, किंवा दुसरं एक्स क्रोमोसोम. यामध्ये बघा, या वर्डची सुरुवात एक्स न झालेली आहे आणि नियमानं काय सांगितलं होतं आपल्या, एक्स न जर सुरुवात झालेली असेल एक्स या लेटरने,